ज्येष्ठ नेते माननीय सुधीर जी खरटमल विचार मंच की तरफ से इनके जन्मदिन के अवसर पर लायंस क्लब ऑफ सोलापुर चैरिटेबल ट्रस्ट संचालित लायंस मधुराबाई फतेहचंद दवाणी हॉस्पिटल इनके तज्ञ डॉक्टरों की तरफ से मुफ्त आँखों का चश्मा वाटप शिविर 21 जनवरी 2023 शनिचर सुबह 11 बजे स्थल जावेद अहमद सिकलगर संपर्क कार्यालय मुस्लिम पाशापेट सोलापुर। माननीय आसिफ इकबाल अध्यक्ष लायंस क्लब सोलापुर व हेडमास्टर सोशल स्कूल सोलापुर इनके हाथों से हुआ। प्रमुख उपस्थिति माननीय अजीज कोटी साहब नूरानी मस्जिद चीफ ट्रस्टी माननीय डॉक्टर रफीक सैयद अध्यक्ष मकबूल आम चैरिटेबल माननीय पीर अहमद शेख माझी नगर सेवक सौ नलिनीताई चंदोले माझी महापौर डॉक्टर जयद अ जब्बार शेख प्राचार्य ई आई तंबोली प्रिंसिपल मंसूर भाई बीजापुर अध्यक्ष बिस्मिल्लाह मदरसा डॉक्टर महासिद्ध ममाने सुवर्णा काले मैडम दुत्तरगावकर विचार मंच अध्यक्ष जावेद सिकलकर अनवर बागवान अतिक नदाब शेरखान शक्ति कटकधीन और महिलाएं और पुरुष आंखें तपासने के लिए बड़ी संख्या में मौजूद थे। विचार मंच के पदाधिकारी मौजूद थे। संयोजक जावेद सिकलकर आसिफ इकबाल नलिनी चंदोले डॉक्टर रफीक सैयद ने लोक प्रधान न्यूज चैनल को शिविर के तालुके से क्या कहा देखिए। इस बातमी की जानकारी ली है हमारे पत्रकार गफूर सौदागर इनकी रिपोर्ट। हिंदुस्तान में पैदा हो राहुल गांधी में पैदा हो बम्बई पुणे में कहीं भी पैदा हो कहीं भी रहे अगर उसकी नियत इंसान के काम आने की है तो ऊपर जो बैठा हुआ है अल्लाह भगवान ईश्वर गॉड वो उसके लिए बहुत आसानियां पैदा करता है। हमारे जावेद भाई जो है हमेशा गरीबों के बारे में सोचते हैं इसीलिए अल्लाह ने उनको बेटी और जैसी बड़ी दौलत से नवाजा है। ये बहुत बड़ी सोच है कि अपने नेता की सालगिरह पर ऐसे लोगों के लिए कुछ करना चाहिए जिनको हकीकत में मदद की ज़रूरत है। ये लायंस क्लब दुनिया के 210 देशों में तकरीबन है और 14 लाख से ज़्यादा मेंबर हैं और एक ऐसा प्लेटफॉर्म है ऐसा क्लब है यहाँ पर अगर आपको जाना है हिम्मत करना है तो अपना पैसा लगा कर जाना है। आज ये जो कैंप या क्लब की तरफ से रखा गया है जो ऑपरेशन के लिए 10,000, 15,000, 20,000 लगते हैं बहुत ही कम कीमत पर वहाँ पर ऑपरेशन होगा। ये काड़े मैडम है ये शोलापुर में इनको जिम्मेदार है इनके से आप बाद में कैंप के बाद कॉन्टैक्ट कर सकते हैं। पूरे शोलापुर डिस्ट्रिक्ट में लोगों को दृष्टि देने का काम मैडम के जरिए हो रहा है पूरे डॉक्टर की टीम कर रही है और इसके अलावा आज के कैंप के बाद भी हर संडे को आप डॉक्टर रफीक सैयद साहब का जो दवाखाना है गुरुवार हर जुमेरात को वहाँ पर आप जाकर तपासनी कर सकते हैं। आज के ज़माने में लोग हर चीज़ जल्दी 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 चाह रहे हैं और सब धौपड़ की ज़िंदगी में जो है आदमी ना सेहत पे ध्यान देता है ना अपने आँखों पे ना दूसरी चीज़ों पे ध्यान रहता है। इसकी वजह से बहुत पढ़ने के बाद जब पता चलता है तो कभी कहीं कोई थोड़ा फुल्सी हो गया तो अचानक कैंसर निकलता है या आँख अगर थोड़ा सा तकलीफ दे रही है वक्त पे नहीं बताने की वजह से आँख का बड़ा ऑपरेशन अतिशय चांगला कार्यक्रम आयोजित केलेला आहे जावेदजीने कारण आमचे खरडो साहेब म्हणाले माझा कार्यक्रम ठेवायचा नाही वाढदिवसाचा कुठलाही कार्यक्रम ठेवू नका त्यांनी सरळ असं सगळं कार्यकर्त्यांना सांगितलं तरी पण जावेद सिकलकर सर ते खरडो साहेबावर एवढे प्रेम करतात कारण त्यांना माहीत आहे हा व्यक्ती महत्त्व खरडो साहेबांची काय आहे हे त्यांना माहीत आहे की ही व्यक्ती नेहमी सर्वांच्या सुखदुःखात धावून जाणारी आहे सर्वांना मदत करणारी आहे लहान मोठं कधी विचार न करता सर्वांना समान अधिकार आणि समान देणे वागणूक देणारी ही व्यक्तिमत्व आहे आणि खरडमल साहेबांच्या जर ऑफिसमध्ये कुठलाही व्यक्ती जाऊ द्या कधी कुठल्या जाती पातीचा भेदभाव करत नाही तो सोलापूर जिल्ह्याचा असू दे किंवा महाराष्ट्राचा व्यक्ती असू द्या आणि माझं हे काम आहे म्हणलं तर सर्व बाजूला ठेवून त्या व्यक्तीचं काम करतात आणि ते काम जिद्दीने करतात आणि पूर्ण मनापासून पूर्ण केल्याशिवाय ते सोडत नाही असे व्यक्तिमत्व आमचे सुधीर खरडमल साहेब आहेत। गेल्या अनेक वर्षापासून जवळजवळ 40 वर्ष त्यांनी सोलापूर शहरामध्ये काँग्रेस पक्षामध्ये ते काम करत होते पक्षाच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते त्यांनी जोडवलेले आहेत आणि कार्यकर्त्याबरोबर कुठलाही कार्यकर्ता असू दे किंवा कुठलीही जनता असू दे त्यांच्याकडे गेले तर ते काम करतातच। आज ते आदरणीय शरद पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्याच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करत आहेत
आणि त्यांनी पवार साहेबांना शब्द दिला की साहेब ह्या वर्षी राष्ट्रवादी काँग्रेसचाच महापौर होणार, त्याच्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करेल असं पवार साहेबांना त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याप्रमाणे आज आपले खरडमल साहेब सोलापूर फक्त मर्यादित न करता पूर्ण सोलापूर शहरामध्ये प्रत्येक वार्डात प्रत्येक प्रभागात जाऊन त्या लोकातील काय समस्या आहे काय कामं आहे ते काम चांगल्या प्रकारे करून आणि कार्यकर्ते असतात जे काम करतात त्या कार्यकर्त्यांना नेहमी ताकद देण्याचं काम करतात. आणि खरडमल साहेब नेहमी कुठलाही कार्यकर्ता असेल त्याचा वाढदिवसाचा कार्यक्रम करतात. आम्हाला आनंद होतो की साहेब आमचे सर्वांचे वाढदिवस करतात पण स्वतःचा वाढदिवस करायला नको म्हणतात, म्हणजे केवढं मोठं मन आहे या व्यक्तीबद्दल. म्हणजे बाहेर जो खर्च आहे त्याच्यापेक्षा निम्म्यापेक्षा कमीमध्ये. मग त्याच्यासाठी तुम्ही हॉस्पिटलला आल्यानंतर मोतीबिंदू निघाल्यानंतर तुम्हाला सर्जन सांगतात की तुमच्या डोळ्याला किती कोणती लेन्स घातल्यावर तुम्हाला फ्रिक्वेन्सी येणार आहे म्हणजे तुम्हाला नजर दिसणार आहे हे तुम्ही मशीनमध्ये डोळ्यात चेक केल्यावर समजलं जातं आणि त्याप्रमाणे तुम्ही तुम्हाला कोणती लेन्स बसवायची आहे तो निर्णय तुमचा असणार आहे. आणि आपल्याकडे जे निव्वळ दुर्बल घटक आहे 65-70 ज्यांचं वय आहे आणि ज्यांची निव्वळ परिस्थिती नाही अशांना आपल्या संस्थेमार्फत आधार कार्ड रेशन कार्ड झेरॉक्स घेऊन तशा पण पद्धतीचे आपण लेन्स बसवतोय. आणि माझी इथं सर्व उपस्थित असणाऱ्या नागरिकांना विनंती आहे की आज शिकलदार सरांनी सुधीर खरडमलजी सरांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आमच्या संस्थेला इथं आमंत्रित केलेलं आहे तर तुम्ही पण आमच्या संस्थेमध्ये इथं तपासणी मोफत करून घ्या आणि याच्यातून जे ऑपरेशन पेशंट निघतील तर त्यांनी आमच्या संस्थेला मी तुम्हाला आमचं कार्ड देते म्हणजे फोन नंबर वगैरे लिहून देणार आणि तुम्हाला अजून पर्सनली सविस्तर ऑपरेशनची माहिती सांगणार. आता मी थोडक्यात इथं फक्त तुम्हाला माहिती सांगितली आणि ऑपरेशन झाल्यानंतर आमच्याकडे पेशंटला राहण्याची जेवण्याची चहा नाश्ता इव्हन दात घासायच्या पेस्टपासून ह्या सगळ्या सुविधा मोफत आहेत. तरी तुम्ही सर्वांनी ह्या सेवेचा लाभ घ्यावा आणि ज्या अनुषंगाने आम्हाला इथं जी संस्थेला तुमच्या सगळ्यांची सेवा करण्यासाठी जी संधी दिलेली आहे त्या संधीचा तुम्ही सगळ्यांनी उपयोग करून घ्या. आणि आणखीन एक सांगायचं म्हणजे इथं ज्येष्ठ नेता आदरणीय अजितजी खरडमल साहेब इनके वाढदिवस के मौके पर हर साल की तरह इस साल भी सामाजिक उपक्रम रवाने का जो हमारा विचार पर के माध्यम से जो हम काम करते हैं वो आज भी हम काम को अंजाम दे रहे हैं. आज हम गोर गरीब लोगों के जो आंखों के नंबर हैं तपासनी कर कर उनको चश्मा फ्री हम दे रहे हैं. लॉयंस क्लब के माध्यम से सिर्फ आंखों की तपासनी करते हैं और हमारे स्वास्थ्य विचार मंच के माध्यम से हम हमारी तरफ से अलहदा चश्मा उनको देते हैं और साथ में उनका अगर मोतीबिंद का ऑपरेशन रहेगा तो जो गोर गरीब है जो नहीं कर सकते उसको भी हम मदद कर बोलकर हम उनका भी काम करने की हम कोशिश कर रहे हैं. और साथ ही साथ इस बार हम साड़ी वाटप चादर वाटप धान्य वाटप काठी वाटप और शालेय साहित्य वाटप शालेय मुलांना खाऊ वाटप बेगर शालेय मुलींना खाऊ वाटप मुखबधीर शाळा आहे ते खाऊ वाटप असे अनेक उपक्रम आम्ही या वाढदिवसानिमित्त आम्ही या रखेसो आहे. तो मैं और हमारे जो मेरे साथ में हमारे नेता नली नेताई धीरिया साहब महेश अन्ना भारत यादव साहब ये जो सब राष्ट्रवादी की टीम है ये भी हमारे साथ में है कि सुधीर जी खरडमल साहब का वाढदिवस अच्छे ढंग से मनाने में हमारी मदद भी करते हैं. हम हर साल कुछ ऐसा अलग हटके उपक्रम करते हैं जो एक समाज में अच्छा मैसेज जाना और जिसके कारण हमारे साहब को उसका पुण्य लगना उनकी आयु ज़रा बड़ी होना और उनकी तमाम परेशानियां दूर होना उनको तंदुरुस्ती अदा आना इस हेतु से हम ये काम करते हैं. और आप लोगों के साथ से और लोगों की दुआओं से आज तक हम इस काम को कामयाबी हुई है इंशाल्लाह और आगे भी इससे बढ़कर हम काम करने की कोशिश करेंगे.